निर्हेतुक कर्मात भगवंत. खरोखर आज आपल्याला आपलं अंतरंग ओळखण्याची खरी गरज आहे. सत्कर्म असो किंवा दुष्कर्म असो, हेतूवर सर्व काही अवलंबून असतं. पुष्कळ पुण्यकर्म केली आणि काहीतरी विषयाचा हेतू मनात धरला तर काय उपयोग? काबाड कष्ट खूप केले, बायको पोरं टाकून बाह्यांगानं कितीही केले तरी मन जोपर्यंत तिथं नाही तोपर्यंत राम नाही भेटणार. मनाला भगवंताची तळमळ लागली तरच त्याचा उपयोग. निर्हेतुक कर्मात भगवंत असतो म्हणून आपले कर्म तशी करावेत. खरं पाहता प्रापंचिका एवढे काबाड कष्ट साधकाला पारमार्थिकाला नसतात. प्रपंचाच्या काबाड कष्टांपेक्षा निम्म्याने जरी भगवंताकरिता केलं तरी खूप फायदा पदरात पडेल. ज्या स्थितीत भगवंताने आपल्याला ठेवलं त्या परिस्थितीतून त्याला ओळखणं सहज शक्य आहे. पण आपण विषयाकडे दृष्टी ठेवून कर्म करतो आणि भगवंत भेटत नाही म्हणून दुःखी होतो. याला काय करावं? दैत्य दानवांनी भगवंताची तपश्चर्या केली आणि समर्थांनीही केली. दानवांनी हेतू धरून केली त्यामुळे त्यांना हेतूचा विषयाचा लाभ झाला, परंतु भगवंत अंतरला. या उलट समर्थांना भगवंताशिवाय दुसरा कशाचाही लाभ नको होता. त्या लाभातच त्यांनी सर्वस्व मानलं. उत्कट प्रेमामुळे भगवंताचा ध्यास लागतो. भगवंताला पाहून तू भेटलास आता मला काही नको अशी वृत्ती झाली पाहिजे तरच मीपणा मरेल. भगवंताचा हात तर पुढे आहेच, आपलाच हात त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. बुद्धीपेक्षा आणि पैशापेक्षा सदाचरणाचं वजन जास्त असतं. सदाचरण असून भगवंताची निष्ठा असेल आणि आहे त्या परिस्थितीत समाधान ठेवण्याची सवय असेल तर प्रापंचिक सुख लाभतं. सुख हे कुठून उत्पन्न करायचं नसून ते आपल्या वृत्तीमध्येच असतं. मी भगवंताचा आहे तसंच सर्वजण भगवंताचे आहेत म्हणून भगवंतावर प्रेम केलं की सर्व जगावर प्रेम बसेल. ज्याप्रमाणे भगवंताच्या प्रसादामध्ये एखादा कडू बदाम आला तरी तो आपण खातो, त्याप्रमाणे भगवंताने एखाद्या वेळी दुःख दिलं तर ते आनंदाने सोसायला पाहिजे. चिकित्सा थोडी बाजूला ठेवून भगवंताचं आपण स्मरण करावं. अंतःकरणाची शुद्धी नामाशिवाय होणार नाही. नामा परते काही नाही हे एकदाच ज्याच्या मनाने घेतलं त्याला दुसरं काही सांगावं नाही लागत. मीठ म्हणून जरी साखर खाल्ली तरी साखरेची गोडी आल्याशिवाय राहत नाही. त्याप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत जरी नाम घेतलं तरी ते आपल्याला तारकच ठरेल यात शंका नाही. श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.